विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। आज सकाळची जी स्ट्रॅटेजी मी तुम्हाला दिली होती त्यातल्या बऱ्याच मुलांचे मेसेज आहेत की टार्गेट कंप्लीटेड, म्हणजे केमिस्ट्रीचे डेरिव्हेशन्स आणि लॉ मुलांनी केले। त्यात आयोनिकचे क्वेश्चन्स माझ्याकडून द्यायचे राहिले होते। ह्याचं कारण अगदी प्रामाणिकपणे सांगू का की लास्ट इयर सिलेबसच अजून माझ्या डोक्यात आहे ना बऱ्यापैकी। आयोनिक हा नवीन टॉपिक आहे, ओके। मग त्यातलं ओस्वाल्ड डायल्यूशन लॉ हे तर एक्सप्रेशन कराच। बरं, मग तुम्हाला आता मी काय प्रोव्हाइड करणार आहे मी तुम्हाला सांगू का की आता आपण करायचं आहे काय ते क्लिअरली सांगतो। दुपारच्या वेळेत माझी इच्छा आहे मॅथ्स घेऊया आपण, ओके। जस्ट आपण थोडंसं बघूया का आपण बघा की लाईन आणि प्लेन यासारखे टॉपिक जर आपण केले, लाईन आणि प्लेन म्हणूया आपण दोन्ही टॉपिक, तर आपल्याला 10 मार्काचं भेटायचं। प्रोबॅबिलिटी आणि बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन दोन्ही मिळून 10 मार्काला। मॅट्रिक्स आणि लॉजिक 14 मार्काला आहे, म्हणजे ऑलमोस्ट 34 मार्क्स आउट ऑफ 80 म्हणूया आपण, म्हणजे 50% झाले की नाही मार्क्स जवळपास। आता एक लक्षात घ्या की सकाळीच आज जगदाळे सरांनी 8:30 वाजता लाईन आणि प्लेनचा व्हिडिओ अपलोड केलाय। त्याचा सेकंड पार्ट ॲक्च्युअली काल्पनिक व्हिडिओ अपलोड केलाय। मी प्रोबॅबिलिटीचा 1 शॉर्ट व्हिडिओ तयार केलाय, एक 20 मिनिटाचा आहे, ओके। आणि तो बघून तुम्हाला काय होईल लक्षात घ्या, पूर्ण ते 5 मार्क फिक्स होतील। बायनॉमियल सारखं सोपं काहीच नाही आहे। एक्सपेक्टेड व्हॅल्यू, व्हॅरियन्स, एनपी, एनपीक्यू, स्टँडर्ड डेव्हिएशन, ठीक आहे, असले इझी क्वेश्चन्स आहेत, लक्षात घ्या। त्याचे मी 2 पार्ट तयार केले आहेत, म्हणजे लाईन प्लेनचे 2 व्हिडिओ आहेत, ओके। प्रोबॅबिलिटी आणि बायनॉमियलचे मिळून 3 व्हिडिओ आहेत, मग हे 5 व्हिडिओ आहेत। 1 वाजता मी हा तुम्हाला टार्गेट देतोय आता, बरोबर आहे। आता होतंय कसं बघा की छोटा व्हिडिओ आहे, जर मी बोलायला सुरुवात केली की तो 10 मिनिटाच्या वर जाईल, त्यामुळे मी जास्त काय बोलणार नाही आहे बाळांनो। हे टार्गेट फिनिश करायचं आहे। आणि मी सकाळची स्ट्रॅटेजीमध्ये बोललो तसं की हे टार्गेट मी ऑफलाईनच्या मुलांना देतोय आणि तेच यूट्यूबवर पण देतोय। विचार करा ना, आज 20 मार्क, 80 पैकी 20 मार्काची तुमची आता परफेक्ट रिव्हिजन होत असेल तर 25% पोर्शन कंप्लीट झाला। हां, हे कॉन्फिडन्स ठेवलाच पाहिजे, लक्षात घ्या, ओके। मग आता बघा हे कंप्लीट करा, ओके। आता नेक्स्ट व्हिडिओ जो तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे तो नेक्स्ट 2 तासात किंवा 3 तासात प्रोव्हाइड करेन म्हणूया आपण, पण त्या व्हिडिओमध्ये मला फिजिक्स घ्यायचं आहे। म्हणजे सकाळी आपण केमिस्ट्रीचं केलं, ठीक आहे, पण 11 वाजता तुम्हाला मी, लक्षात घ्या मी सांगतो काय ते बघा की एक व्हिडिओ प्रोव्हाइड केला त्यात IMP क्वेश्चन्स दिलेच होते। बऱ्याच मुलांचा प्रश्न होतो की या स्टेजला काय करू, 21 अपेक्षित मधलं करू, क्वेश्चन बँक मधलं करू का तुम्ही दिलेले क्वेश्चन करू, असा प्रश्न आहे। असं एका मुलाने कॉमेंट केलं होतं आणि बऱ्याच जणांनी त्याला रिप्लायमध्ये पण सांगितलं की हा त्यांच्या बाबतीत पण हाच प्रश्न निर्माण होतोय। मी तुम्हाला सांगू का, मी बऱ्याच वेळा सांगितलंय की तुम्ही कोणालाच फॉलो करू नका, तुम्ही फक्त, आता हे बुक टार्गेट पब्लिकेशन्स आहे, तुम्ही फक्त PYQ फॉलो करा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन। मग ते मी दिलेले असू देत, क्वेश्चन बँक मधले असू देत, नंतर 21 अपेक्षित मधले असू देत। आता माझ्याकडे 21 अपेक्षित असतंच, दरवर्षी नवनीत देतातच आम्हाला एक सॅम्पल कॉपी म्हणूया आपण, तर त्यातही मुलांना मी काय सांगतो की त्यांनी लिहिलेलं असतं कुठल्या वर्षी कुठला क्वेश्चन विचारलाय, बस तेच करायचे, लक्षात घ्या। खूप चांगले मार्क मिळतात, खूप चांगले मार्क। आता सांगतो पैकीच्या पैकी मिळवायचे आहेत ना, मग एक्स्ट्रा करावं लागेल, पण आता ही वेळ आहे का, नाही आहे। माझं म्हणणं आहे पुढचे 2-3 तास मॅथ्सला वेळ द्या, हे 4 टॉपिक फिनिश करा, छोटे छोटे आहेत। एक व्हिडिओ बघा तुम्ही, लक्षात घ्या, कंप्लीट अभ्यास होईल। मग करा अभ्यास, बेस्ट ऑफ लक, धन्यवाद।